तर पाठीमाग मी काय डोक्या बिका पडलंय का रे? ह्यालाच नाही काकली नाही पण दादा तुला पण नाही वय. काय झालं म्हणजे? अरे किती पाणी वाया घालवताय. परवा गावात पाणी नव्हतं तर तुम्हीच फिरत होता ना गावभर. हरसन करा की पण त्याचा अतिरेक करू नका. तुमच्याकडे पाणी आहे म्हणून तुम्हाला किंमत नाही. जिथं दुष्काळ आहे ना त्या माणसाने जाऊन विचारा. तांब्या तांब्या पाण्यासाठी कोसकोसभर फिरते ती माणसं ती. अकला नसल्यावानी करताय. निघायत ना. निघतोस का आता? निघत आहेत ना. निघा. आली मोठी कलर लावणारी. बरोबर बोललीस तुमच्या. वय वय म्हणूनच पाणी नाश केलं बघ सगळं.